मुंबई महापालिकेच्या अधिकाऱ्यांनीच कायदा धाब्यावरती बसवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. क्रॉफर्ड मार्केटजवळ 137 दुकानांना अधिकाऱ्यांनी थेट रस्त्यावर अनधिकृतपणे शेड उभारून दिलाय. इतर कोणी असं रस्त्यावरती अतिक्रमण करून शेड उभारलं असतं तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले असते, मात्र अधिकाऱ्यांनीच हा प्रकार केलेला आहे. याबद्दल अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील. अशा प्रकारे रस्त्यावर असे गाळे उभे करणे आणि त्याचबरोबर कुठलेही फायर सेफ्टी नॉर्म्स इथं पाळले गेले नाहीत, मोठा धोका उद्भवू शकतो. काय सांगाल या संदर्भात? सर, म्युन्सिपाल्टी यांनी सर्वसामान्य नागरिकांवर फार मोठा धोका केलेला आहे. आज कोर्ट इलिगल कन्स्ट्रक्शनवर कारवाई करण्यासाठी चाललं आहे आणि इथे म्युन्सिपाल्टी स्वतः हे टोटली बेकायदेशीर कारवाई आहे व ह्याच्या जे कन्सर्न ऑफिसर आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आम्हाला सांगितलं गेलं की तुम्हाला डेव्हलपसाठी बाहेर जावं लागेल, नाही गेलं आम्हाला पत्रे लावले, नोटिसी काढल्या, पोलिसांची दादागिरी करून आमच्यावर केसेस घेण्याचा प्रयत्न केला. शेवटी आम्ही कोर्टात गेलो, कोर्टातही यांनी कोर्टाची पण फसवणूक केली की आम्हाला आम्ही यांना सगळ्या सुविधा देतोय, मार्केटच्या बाहेर बसवतोय. एक वेळ त्यांनी पेपरात मीडियामध्ये आणि ॲफिडेव्हिट कोर्टात केलं की आम्ही सगळ्या सुविधा यांना दिल्यात, पण आजपर्यंत आणि आतापर्यंत कोणत्याच सुविधा दिलेल्या नाहीत. आता जो 10 दिवसापूर्वी पाऊस झाला त्यावेळेस आमच्या गुडघ्याच्या वरपर्यंत पाणी साचून आमच्या माला लाखो रुपयाचा मालाचे नुकसान झाली. आता कोणताही म्युन्सिपाल्टी अधिकारी आमच्याकडे विचारायला येत नाही, आम्ही पत्रव्यवहार करतो त्याचं उत्तर मिळत नाही. मुंबई महापालिका प्रशासन याला उत्तर देणार का, हा खरा प्रश्न आहे. दीपक केदार सर, कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई. छत्रपतींचा विचार म्हणजे